Hello students, welcome back on online sessions of Computer Science and Engineering Department. I am Professor Hatgine. We are studying data structure using C. In that we are covering first unit, Introduction to Data Structure. Today we are going to see the last part of this unit. Before that, in previous video, we are seen that how to write an algorithm and what are the approaches to write an algorithm. There is two types of approaches to write an algorithm, that is top-down approach and bottom-up approach. Okay, we are seeing that one. Today we are going to see the algorithm complexity and the notations which will be used for calculating how the algorithm will be efficient. Okay, now let's start the first point. Points to be discussed. या व्हिडिओमध्ये आपण कुठले कुठले पॉइंट्स डिस्कस करणार आहोत हे आपण बघणार आहोत. फर्स्ट पॉइंट, अल्गोरिदम कॉम्प्लेक्सिटी म्हणजे काय, त्याचे टाइप्स काय आहेत हे बघणार आहोत. सेकंड पॉइंट बघणार आहोत, असिम्प्टोटिक नोटेशन एनालिसिस म्हणजे काय, असिम्प्टोटिक एनालिसिस काय आहे, आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत द नोटेशन विच विल बी युज्ड टू एनालाइज द अल्गोरिदम. ओके, लेट्स स्टार्ट फर्स्ट पार्ट, अल्गोरिदम कॉम्प्लेक्सिटी. बिफोर दॅट आपण अल्गोरिदमची कॉम्प्लेक्सिटी बघायच्या आधी आपण बघणार आहोत अल्गोरिदम म्हणजे काय. इट्स जस्ट अ डेफिनेशन. लास्ट व्हिडिओ मध्ये पण आपण बघितलं होतं, an algorithm is a set of well defined instructions in a sequence to solve a problem. अल्गोरिदम काय आहे, हे सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स आहेत जेणेकरून ते सिक्वेन्शियली सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स असतील टू सॉल्व्ह अ प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ते यूज केले जातात सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स. सपोज आपल्याकडे काय आहे, एक एक्स हा अल्गोरिदम आहे, म्हणजे एखादा अल्गोरिदम आहे आणि त्याचे नंबर ऑफ स्टेप्स आहेत, म्हणजे त्याचे एन नंबर ऑफ साइजेस आहेत. तर इथे दोन फॅक्टर्स आपल्याला काय होतात, अप्लाय होतात त्या अल्गोरिदमवर, आणि त्याच्यामुळे त्याची कॉम्प्लेक्सिटी काय आहे हे डिसाइड होते, किंवा त्याला लागणारा टाइम काय आहे हे डिसाइड होते. मग हे दोन फॅक्टर्स कुठले आहेत, फर्स्ट इज अ टाइम अँड सेकंड वन इज अ स्पेस. टाइम अँड स्पेस हे दोन फॅक्टर्स असे आहेत की ते अल्गोरिदम इफिशियंटली वर्क करते का हे डिसाइड होते या दोन पार्ट्सवर, दोन फॅक्टर्सवर. कुठले कुठले, टाइम अँड space. How they are going to affect an algorithm efficiency, how they are affect on performance of an algorithm, that will be decided when you are going to study algorithm complexity. Okay, let's start. What are the algorithm complexities of algorithm? There are two types of algorithm complexities. First one is a time complexity, a space complexity, and second one is a time complexity. स्पेस कॉम्प्लेक्सिटी आणि टाइम कॉम्प्लेक्सिटी असे दोन कॉम्प्लेक्सिटी आहेत अल्गोरिदमचे, ज्याच्यावर आपण जज करू शकतो की अल्गोरिदम हा इफिशियंट आहे का किंवा इफिशियंटली वर्क करतोय का. ठीक आहे, व्हॉट इज स्पेस कॉम्प्लेक्सिटी अँड व्हॉट इज टाइम कॉम्प्लेक्सिटी. स्पेस कॉम्प्लेक्सिटी म्हणजे काय, तो प्रोग्राम जो आहे त्याच्यासाठी मेमरीमध्ये किती जागा लागणार आहे, इट इज नथिंग बट अ स्पेस कॉम्प्लेक्सिटी. ओके, हा स्पेस कॉम्प्लेक्सिटी जो आहे तो नंबर ऑफ फॅक्टर्स वर डिपेंड करतो. जे व्हेरिएबल्स आपण यूज करतो, जे व्हॅल्यूज आपण इन्सर्ट करतोय, जे व्हॅल्यूज आपण मेमरीमध्ये स्टोअर करतोय, ह्या सगळ्यावर डिपेंडेड काय आहे, हे आहे की ज्यामध्ये आपण स्पेस कॉम्प्लेक्सिटी डिसाइड करतोय. ठीक आहे, नेक्स्ट टाइम कॉम्प्लेक्सिटी. टाइम कॉम्प्लेक्सिटी काय आहे, तुमचा प्रोग्राम एक्झिक्युटिंगला स्टार्ट केल्यापासून तो एक्झिक्युटिंगच्या एंड पर्यंत येईपर्यंत किती वेळ लागतोय, इट इज नथिंग बट अ टाइम कॉम्प्लेक्सिटी. टाइम कॉम्प्लेक्सिटी म्हणजे काय, एक्झिक्युटिंग स्टार्ट झाल्यापासून आउटपुट आपल्यापर्यंत येईपर्यंत तो प्रोग्राम किती वेळ घेतोय, इट इज नथिंग बट अ टाइम कॉम्प्लेक्सिटी. क्लिअर, लेट स्टार्ट. फर्स्ट वन, टाइम कॉम्प्लेक्सिटी. आपण फर्स्ट पार्ट बघणार आहे, टाइम कॉम्प्लेक्सिटी. टाइम कॉम्प्लेक्सिटी इज अ वे टू रिप्रेझेंट अमाउंट ऑफ टाइम needed by the algorithm, the program to run till its completion. Time complexity काय आहे, it is nothing but a amount of time. कशासाठी, तर तो प्रोग्राम कम्प्लिशन पर्यंत येईपर्यंत, एक्झिक्युशन स्टार्ट झाल्यापासून कम्प्लिशन पर्यंत येईपर्यंत जो टायमिंग लागणार आहे, इट इज नथिंग बट अ टाइम कॉम्प्लेक्सिटी. याला काय म्हटलं जातंय, टाइम कॉम्प्लेक्सिटी म्हटलं जातं.
Another definition, time complexity of an algorithm represents the amount of time required by the algorithm to run to completion. Completion पर्यंत रन केलं जातं त्याला म्हटलं जातं टाइम कॉम्प्लेक्सिटी. देन ही टाइम कॉम्प्लेक्सिटी जी आहे ती न्यूमेरिकल फंक्शन मध्ये जर डिफाइन करायचं असेल तर त्याला एक नोटेशन यूज केलं जातं टी ऑफ एन. T of n, where T of n can be measured as the number of steps provided each step consumes constant time. प्रत्येक स्टेप T of n काय आहे हा टाइम रिक्वायर्ड टू एक्झिक्यूट n नंबर ऑफ स्टेप्स. आता हे n नंबर ऑफ स्टेप्स म्हणजेच काय, त्या अल्गोरिदम मध्ये किंवा त्या प्रोग्राम्स मध्ये जेवढे काय इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या प्रत्येक इन्स्ट्रक्शन्सला एक ठराविक टायमिंग लागत असतोय एक्झिक्युशन करायला. मग त्या सगळ्यांचं समेशन इट इज नथिंग बट अ टाइम कॉम्प्लेक्सिटी. म्हणजे प्रत्येक इन्स्ट्रक्शन्सला लागणारा टाइम हा याचे ऍडिशन म्हणजेच आपली काय झाली त्या प्रोग्रामची किंवा त्या अल्गोरिदमची कॉम्प्लेक्सिटी झाली. क्लिअर? लेट नेक्स्ट. For example, addition of two n-bit integers in n steps. 2 bit इंटिजर नंबर्स आहेत आणि त्यांची ऍडिशन आपल्याला करायचं आहे. मग त्याच्यासाठी आपण काय घेतलेलं आहे, टी ऑफ एन जे आपण आता बघितलं. टी ऑफ एन काय आहे, the time complexity of an algorithm that is called as a n that is having n number of steps. It will be calculated as c into n. N is number of steps and c is a constant. What is c? Where c is the time taken for the addition of two bits. हे 2 bits जे नंबर्स आहेत त्यांची ऍडिशन साठी लागणारा टाइम, दॅट इज T1, T2, T3 वॉट एव्हर बिट इट मे बी. एक्झाम्पल घेतल्यानंतर तुमच्या इझिली लक्षात येईल. हिअर वी ऑब्झर्व दॅट इथं काय कळते आपल्याला, टी ऑफ एन ग्रोज लिनियरली ॲज दी इनपुट साईज इन्क्रीजेस. बरोबर. आता हा जो एन आहे हा नंबर ऑफ स्टेप्स आहेत आणि हा जो काय आहे सी हा फॅक्टर जो आहे तो त्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो असेल. मग समजा जर नंबर ऑफ स्टेप्स वाढले तर ऑटोमॅटिकली नंबर ऑफ टाइम टेकन बाय दॅट पर्टिक्युलर इन्स्ट्रक्शन्स विल बी इन्क्रीजेस. बरोबर आहे. नंबर ऑफ स्टेप्स वाढले म्हणजे हा टाइम पण वाढणार आणि हे दोन्ही वाढले तर ऑटोमॅटिकली काय होईल, टाइम कॉम्प्लेक्सिटी इन्क्रीज व्हायला सुरू होईल. म्हणजेच काय, हे दोन्ही लिनियरली प्रपोजिशन मध्ये आहेत की जर एक वाढला तर दुसरा सुद्धा ऑटोमॅटिकली वाढेल. इट इज कॉल्ड एज अ टाइम कॉम्प्लेक्सिटी. ओके. नेक्स्ट पार्ट, स्पेस कॉम्प्लेक्सिटी. आपण बघितलं आता टाइम कॉम्प्लेक्सिटी म्हणजे काय. टाइम कॉम्प्लेक्सिटी सिम्पली इट इज नथिंग बट अ टाइम टेकन टू एक्झिक्यूट दॅट अल्गोरिथम. इट इज नथिंग बट अ टाइम कॉम्प्लेक्सिटी. आपण आता बघणार आहोत स्पेस कॉम्प्लेक्सिटी. स्पेस कॉम्प्लेक्सिटी म्हणजे काय, इट इज द अमाउंट ऑफ मेमरी स्पेस रिक्वायर्ड बाय द अल्गोरिथम ड्युरिंग द कोर्स ऑफ इट्स एक्झिक्युशन. मी मगाशीच म्हटलं स्पेस कॉम्प्लेक्सिटी इज नथिंग बट अ मेमरीमध्ये आपला तो प्रोग्राम एक्झिक्यूट करण्यासाठी जेवढी मेमरी लागेल इट इज कॉल्ड एज अ स्पेस कॉम्प्लेक्सिटी. मग अमाउंट ऑफ अ मेमरी स्पेस रिक्वायर्ड बाय अन अल्गोरिथम ड्युरिंग द कोर्स ऑफ इट्स एक्झिक्युशन. Space complexity is very important for multi-user systems and in situations where limited memory is available. नेक्स्ट इयरला तुम्हाला एक सब्जेक्ट आहे ऑपरेटिंग सिस्टीम. ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये ह्या गोष्टी तुम्हाला कळतील की प्रोसेसेस ज्या आहेत किंवा एक्झिक्युशन होणारे ज्या प्रोसेसेस आहेत त्या प्रोसेसेस डिपेंड्स ऑन दॅट प्रायोरिटी. त्यांच्या प्रायोरिटीनुसार ते एक्झिक्यूट होतात. फॉर एक्झाम्पल आपण पण काहीतरी काम करत असतो. फॉर एक्झाम्पल आपण असं घेतलं तर की आपली एक्झाम आलेली आहे आणि एक्झामच्या वेळेला आपण अभ्यास करत बसलेला आहे. मग घरातले असू देत, बाहेरचे मित्र असू देत, कोणतरी रिलेटिव्ह असू देत, हे येतात काहीतरी गोष्टी बोलतात, मे बी काही जण फोन करतात. मग त्या वेळेला आपली प्रायोरिटी काय असते, एक्झामचा अभ्यास करणं. मग आपण काय करतोय, काही वेळेला जे नको असलेले कॉल्स आपण कंडक्ट करत नाही. कुठं कोण बोलवलं असेल तर थोड्या वेळाने येतो, माझा अभ्यास झाल्यानंतर येतो, अशा गोष्टी आपण सांगतोय. म्हणजेच काय, आपले जे वर्क्स आहेत, आपल्याला दिलेले जे वर्क असाइन केलेले आहेत ते सगळे वर्क्स डिपेंड्स ऑन आपल्यावर की तो कधी करायचा आहे, काय करायचं आहे, त्याच्यानुसार आपण तो एक्झिक्यूट करू शकतोय. मग त्याचप्रमाणे या कम्प्युटरमध्ये जो मेमरी स्पेस आहे त्या मेमरी स्पेसवर डिपेंडेड असेल किंवा त्या प्रोग्रामला लागणारा जो स्पेस आहे त्याच्यावर डिपेंडेड असेल की त्याचं एक्झिक्युशन कधी करायचं आहे किंवा त्याला किती वेळ लागणार आहे. म्हणून इथं कन्सिडर केला जातोय स्पेस फॅक्टर.
क्लिअर. मग स्पेस कॉम्प्लेक्सिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर मल्टी युजर सिस्टीम्स. मग मल्टी युजर सिस्टीम्स मध्ये ह्याचा काय गरज आहे, तर मल्टी युजर सिस्टीम्स मध्ये जे कमी स्पेस लागणार आहे, कमी स्पेस ज्या प्रोग्रामला लागणार आहे तो पहिला एक्झिक्यूट केला जातो आणि नंतर मग जास्त स्पेस लागणारे एक्झिक्यूट केला जातो. आणि ह्या दोन्हीमध्ये कम्युनिकेशन ठेवणं खूप गरजेचं असतं आणि ते कम्युनिकेशन ठेवण्यासाठी ही स्पेस कॉम्प्लेक्सिटी प्रत्येक एक्झिक्युशनला, प्रत्येक प्रोग्रामचं कॅल्क्युलेट केलं जातं. ओके. स्पेस कॉम्प्लेक्सिटी ऑफ एन अल्गोरिदम रिप्रेझेंट्स द अमाउंट ऑफ मेमरी स्पेस रिक्वायर्ड बाय अल्गोरिदम इन इट्स लाईफ सायकल. त्या प्रत्येक लाईफ सायकलमध्ये हा स्पेस कॉम्प्लेक्सिटीची स्पेस कॉम्प्लेक्सिटी म्हणजे मेमरी स्पेस जी गरज आहे ती मेमरी स्पेस रिप्रेझेंट करण्यासाठी हा स्पेस कॉम्प्लेक्सिटी यूज केला जातो. ठीक आहे. The space complexity will be depended on two factors. स्पेस कॉम्प्लेक्सिटी काय असतात, दोन कॉम्पोनंटवर, दोन फॅक्टर्सवर डिपेंड असतात. एक फिक्स्ड पार्ट आणि एक व्हेरिएबल पार्ट. एक फिक्स्ड पार्ट असतो प्रोग्राम मध्ये आणि एक व्हेरिएबल पार्ट असतो. या दोन्हीवर हे स्पेस कॉम्प्लेक्सिटी डिपेंड्स असतं. ठीक आहे. अ फिक्स्ड पार्ट दॅट इज अ स्पेस रिक्वायर्ड टू स्टोअर सर्टन डेटा अँड व्हेरिएबल्स दॅट आर इंडिपेंडंट ऑफ द साईज ऑफ द प्रॉब्लेम. त्या प्रॉब्लेमची जी साईज आहे त्याच्यावर इंडिपेंडंट असतो आणि त्याच्यामुळे तो फिक्स्ड असतो. त्या प्रोग्राम मध्ये कधीही इन फ्युचर तो एक्झिक्यूट होईपर्यंत कधीही तो काय होत नाही, चेंज होत नाही. क्लिअर. म्हणजेच काय, आपल्या प्रोग्राम मध्ये दोन पार्ट्स असतात, एक फिक्स्ड पार्ट आणि एक व्हेरिएबल पार्ट. फिक्स्ड पार्ट म्हणजे कुठला, तो प्रोग्राम चेंज होईपर्यंत, प्रोग्राम एक्झिक्यूट होईपर्यंत किंवा थ्रू आउट द एक्झिक्युशन ऑफ युअर प्रोग्राम दे विल नॉट बी चेंज्ड. मीन्स यू कॅन से दॅट विल बी अ कॉन्स्टंट्स. Okay, then variable part is a space required by a variables whose size depends on the size of the problem. Problemच्या size वर डिपेंड असेल. लाईक डायनॅमिक मेमरी अलोकेशन असेल, रिकर्शन्स असतील, स्टॅक असतील, अरेज असतील, अनडिफाइन्ड अरेज असतील, पण ज्याची साईज डिफाईन केलेली नसेल. मग अशा ज्या गोष्टी आहेत तो पार्ट म्हणजे व्हेरिएबल पार्ट. ह्या दोन्ही गोष्टी या प्रोग्राम मध्ये आपल्याला कन्सिडर कराव्या लागतात. फर्स्ट वन इज अ फिक्स्ड पार्ट अँड सेकंड वन इज अ व्हेरिएबल पार्ट. क्लिअर. फिक्स्ड पार्ट कुठले आले, जे कॉन्स्टंट असतील, ज्याचे व्हॅल्यूज कुठेही चेंज होत नाहीत, किंवा आपण असे व्हेरिएबल्स घेतलेले आहेत, त्या व्हेरिएबल्सची व्हॅल्यू आपण प्रोग्राम मध्ये असाइन केलेली आहे, दॅट विल नॉट बी चेंज थ्रू आउट युअर एक्झिक्युशन्स. अशा ज्या गोष्टी असतील त्या कन्सिडर केल्या जातात स्पेस कॉम्प्लेक्सिटीसाठी, जो फिक्स्ड पार्ट मध्ये आहे आणि जो व्हेरिएबल पार्ट मध्ये आहे. Clear? These are the two factors or two components which will be going to affect on your space complexity. Clear? Then the algorithm generally requires space for following components. ह्या तीन components साठी आपल्याला काय आहे, हा space complexity गरजेची आहे. ठीक आहे. रिक्वायर. फर्स्ट वन इज अ इन्स्ट्रक्शन स्पेस. जे इन्स्ट्रक्शन्स असतील त्याच्यासाठी स्पेस किती लागणार. इट्स द स्पेस रिक्वायर्ड टू स्टोअर द एक्झिक्युटेबल व्हर्जन्स of the program. This space is fixed but varies depending upon the number of lines of the code in the programs. म्हणजे नंबर ऑफ इन्स्ट्रक्शन्स किती असतील त्याच्यावर डिपेंडेंट असेल ते काय एक्झिक्यूट करणार आहेत किंवा स्पेस किती लागणार आहे. आणि आणखीन एक गोष्ट असेल त्यामध्ये की जो व्हेरिएबल असेल त्याची साईज काय आहे, लाईक इंटिजर साठी साईज किती आहे, कॅरेक्टर साईज किती आहे, स्ट्रिंग साठी साईज किती आहे, दॅट विल बी अ इफेक्टेड किंवा हा मॅटर करतोय. त्याच्यानंतर डेटा स्पेस. It's a space required to store all the constants and variables. आता आपण काय झालं, इन्स्ट्रक्शन्स साठी लागणारा जो स्पेस असेल तो डिसाइड झाला, पण त्या इन्स्ट्रक्शन्स मध्ये किंवा त्या व्हेरिएबल्स मध्ये, त्या व्हेरिएबल डिक्लेरेशन्स मध्ये जो डेटा ऍक्च्युअली स्टोअर होतोय, इट इज नथिंग बट अ डेटा स्पेस. मग त्याच्यासाठी कॉन्स्टंट साठी कुठला आहे, व्हेरिएबल साठी कुठले आहेत, हा याच्यावर डिपेंडेड असेल आपला डेटा स्पेस किती आहे. आणि थर्ड फॅक्टर जो आहे तो एन्व्हायरमेंट स्पेस. What is environment space? It is a space required to store the environment information needed to resume the suspended functions. आता मी हे तुम्हाला परत का सांगतोय, OS हा जो सब्जेक्ट आहे किंवा आपली जी प्रोग्राम एक्झिक्युशनची लाईफ सायकल आहे, यामध्ये प्रोसेस कशी असते, मल्टिपल प्रोग्राम्स, मल्टिपल फंक्शन्स जर तुम्ही प्रोग्राम मध्ये लिहिला असाल, लाईक तुम्ही आता सीपीपी शिकणार आहात, त्यामध्ये इंटरफेसेस आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळे क्लासेस आहेत, क्लासेस इनहेरिटन्स आहे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत
ह्या सगळ्या गोष्टी एक्झिक्यूट करत असताना आपला जो प्रोग्राम आहे तो स्टार्ट कुठून होतो? आपला प्रोग्राम कम्प्युटरमध्ये जो सीचा असतो तो कुठून स्टार्ट होतोय? मेन प्रोग्राम पासून. क्लिअर? मग मेन प्रोग्राम पासून जो इन्स्ट्रक्शन स्टार्ट होतात ते इन्स्ट्रक्शन स्टार्ट झाल्यानंतर ते कुठं कसे एक्झिक्यूट होतात? मेन प्रोग्राम्स मधले जे इन्स्ट्रक्शन्स असतील ते वन बाय वन एक्झिक्यूट होत असतात. पण मेन प्रोग्राम मध्ये असं एक स्टेटमेंट आलेलं आहे तिथं तुम्हाला दुसरा फंक्शन कॉल करायचा आहे. ठीक आहे. मग त्या वेळेला तुमचा मेन फंक्शन काय करतो? एक दुसऱ्या फेज मध्ये जातो, दुसऱ्या मोड मध्ये जातो. इट इज कॉल्ड एज सस्पेंडेड फेज. सस्पेंडेड फेज मध्ये गेलेला आहे आणि त्यावेळेला तुमचं एक्झिक्युशन, आता सपोज मी काय केलेलं आहे, माझं काम सुरू आहे. ठीक आहे. लाईक मी आता लेक्चर देत आहे आणि मला कोणतरी बोलवलं तर मी काय झालं, लेक्चर तुमचा पॉज केला म्हणजे तुमचं लेक्चर काय झालं, सस्पेंडेड फेजला गेलं आणि मी तिकडं माझं जे वर्क आहे ते वर्क करायला गेलो. ते वर्क झाल्यानंतर परत मी इकडे आल्यानंतर मला जे सस्पेंडेड तुमचं काम थांबवलेलं जे आहे ते मला परत स्टार्ट करावं लागेल. लाईकवाईज प्रोग्राम मध्ये एक्झिक्युशन होत असता मेन फंक्शन मध्ये आपण दुसरा एखादा फंक्शन कॉल केला असेल तर तो मेन फंक्शन एक्झिक्यूट होई, मेन फंक्शनचे इन्स्ट्रक्शन्स स्टॉप केले जातात जिथं तुम्हाला दुसरा फंक्शन कॉल करायचा आहे आणि त्याच्यानंतर तो फंक्शन एक्झिक्यूट केला जातो. आफ्टर दॅट एक्झिक्युशन ऑफ दॅट फंक्शन्स इट विल बी रिझ्यूम टू दी मेन फंक्शन. मग तो रिझ्यूम होतोय मेन फंक्शन परत पुढचे इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट करायला. लाईकवाईज इट इज कॉल्ड एज अ एन्व्हायरमेंटल स्पेस. मग याप्रमाणे जे एन्व्हायरमेंट स्पेस असेल हे पण इथं कन्सिडर केलं जाते फॉर युअर स्पेस कॉम्प्लेक्सिटी. क्लिअर? Next, we are going to see what is the space complexity, what are the functions, how that space complexity will be calculated. Space complexity of an algorithm, जसे इथे सांगितलेलं आहे, it is equal to C plus SP of I. What is C and SPI? It is called as a C is a fixed part, and the SI is the variable part of the algorithm which depends on instance characteristics of instructions. प्रत्येक इन्स्ट्रक्शनचं कॅरेक्टरिस्टिक्स काय असेल त्याच्या मी मगाशी म्हटलं इन्स्ट्रक्शन्स लागणारा टायमिंग आणि त्या इन्स्ट्रक्शन्स मध्ये यूज केलेले जे व्हेरिएबल्स आहेत त्याच्यावर डिपेंडेड असेल की आपलं एक्झिक्युशन स्पेस कॉम्प्लेक्सिटीची कशी होते. क्लिअर? इट इज कॉल्ड एज अ स्पेस कॉम्प्लेक्सिटी. क्लिअर? लेट स्टार्ट. हे दोन्ही स्पेस कॉम्प्लेक्सिटी आणि टाइम कॉम्प्लेक्सिटी हे जर समजायचं असेल तर आपण एक छोटंसं एक्झाम्पल बघणार आहोत. ते एक्झाम्पल काय आहे हे तुम्हाला कळेल आणि त्यामध्ये प्रत्येक इन्स्ट्रक्शन्सला लागणारं टायमिंग काय आहे हे पण हळूहळू तुम्हाला कळायला सुरू होईल. फर्स्ट पार्ट, ऍडिशन ऑफ एन नंबर्स. ऍडिशन ऑफ एन नंबर्स, नंबर ऑफ इन्स्ट्रक्शन्स, नंबर ऑफ स्टेटमेंट्स कसे एक्झिक्यूट करायचे आहेत हे आपण बघणार आहोत. इथं हा प्रॉब्लेम स्टेटमेंट समजावून घेणं खूप गरजेचं आहे. ऍडिशन ऑफ एन नंबर्स, इट इज नथिंग बट यू कॅन से suppose I want to add the 10 numbers, first 10 numbers, then it will be entered n is equal to 10. Okay, user काय करेल, प्रोग्राम रन करेल आणि n ची व्हॅल्यू एंटर करेल. इट इज कॉल्ड एज अ 10. then what will be the process is first value will be numerical value घ्यायचे. फर्स्ट व्हॅल्यू काय असेल 0. 0 plus 1, what is the answer? 1. 1 plus next digit is 2. 1 plus 2, it is a 3. 3 plus next 3, 6. Likewise, you have to calculate addition, and after all the 10 numbers will be added, you have to display the last addition or summation. Clear? हा प्रोग्राम आहे. Let's start. First statement, आपला instruction C programming मध्ये काय असेल की you have to write the main function. Let's start. Void main. void main काय आहे, हा फर्स्ट फंक्शन आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायला, एन नंबरचे ऍडिशन्स करायला लागेल. मग आपल्याला काय करायचे आहेत, व्हेरिएबल्स डिक्लेअर करावे लागतील. फर्स्ट वन इज आय, एन, सम अँड एक्स. आता ज्या वेळेला असे प्रोग्राम्स आपण करतोय त्यावेळेला ज्यामध्ये आपण आन्सर स्टोअर करणार आहे तो इनिशियलाइज करायला लागतो 0 ला. वाय? बिकॉज ऑफ इट विल नॉट टेक दी गार्बेज व्हॅल्यूज. ते गार्बेज व्हॅल्यूज घेता कामा नाहीत यासाठी. ठीक आहे. मग सम इज इक्वल टू 0. नेक्स्ट पार्ट, एंटर द व्हॅल्यू विच विल बी कॅल्क्युलेटेड. मी मगाशी म्हटलं एन हा नंबर घ्यायचा आहे तर एन नंबर कुठपर्यंत आपल्याला ऍडिशन परफॉर्म करायचं आहे हे डिसाईड करण्यासाठी एन घ्यावं लागेल. म्हणून मी काय घेतलं, एंटर द नंबर ऑफ डेटा टू बी ऍडेड. मग तो एन ला असाइन करा. ठीक आहे. स्कॅन करून घेतला आणि त्या एन ला असाइन केलं. नेक्स्ट वन इज देन आपण काय करणार आहे, नंबर ऑफ स्टेटमेंट्स एक्झिक्यूट करणार आहे. नंबर ऑफ स्टेटमेंट्स. मग हा एकच स्टेटमेंट नंबर ऑफ टाइम्स एक्झिक्यूट करायचा असेल तर मी त्यासाठी काय यूज करणार, लूप यूज करणार. ओके. इट इज कॉल्ड एज अ फॉर लूप. फॉर लूप इज अ पॉप्युलर लूप वेअर
the three parameters will be passed for function. First one is a I is equal to 0, I is less than or equal to n, and I plus plus. n is nothing but the number which will be added. जे नंबर्स आपण ऍड करतोय ते म्हणजे n, आणि आय हा काय आहे, काउंटर व्हेरिएबल आपण घेतलेला आहे जो 0 ला इनिशियलाइज केलेला आहे आणि तो इन्क्रीमेंट करत गेलेला आहे कधीपर्यंत, n पर्यंत. ठीक आहे, हे कन्सिडर करा. नेक्स्ट आपण काय करून घेतलं, जे व्हॅल्यूज इथं एंटर होत आहेत ते व्हॅल्यूज आपण काय करणार, इथं एक्स ला असाइन करणार, एका व्हेरिएबल मध्ये असाइन करणार, आणि त्याच्यानंतर आपण काय करतोय, सम इज इक्वल टू सम प्लस एक्स. क्लिअर. नेक्स्ट फॉर लूप एंड, त्याच्यानंतर आपण सम डिसाइड करतोय. क्लिअर. आता इथं काय येतंय, फर्स्ट आय ची व्हॅल्यू काय आहे 0, आणि ते काय केलो आपण, जे व्हॅल्यूज एंटर केलेले आहेत त्यातला 0 हा नंबर घेतला आणि तो काय केलेला आहे, सॉरी ओके, हा स्टेटमेंट आपण काढला तरी चालेल, आणि त्या एक्सच्या ठिकाणी आय जरी टाकलं इट विल बी बेनिफिशियल होऊन जाईल इथं. ठीक आहे. तर ह्या प्रमाणे आपण इथं एक्झिक्युशन करू शकतोय, आणि सम इज इक्वल टू जो व्हेरिएबल आपला सम ऍडिशन येईल ती इथं डिस्प्ले होईल. क्लिअर. हा आहे. तर आपल्याला हे काय करायचे आहे, स्पेस कॉम्प्लेक्सिटी आणि टाइम कॉम्प्लेक्सिटी मध्ये बसवायचं आहे. लेट स्टार्ट. फर्स्ट इन्स्ट्रक्शन काय आहे, व्हेरिएबल डिक्लेरेशन साठी आपल्याला काय गरज नाही आहे की किती टाइम लागणार आहे, काय जस्ट डिक्लेरेशन, तिथं स्पेस कॉम्प्लेक्सिटी कन्सिडर केले जाते. तर आपल्याला टाइम कॉम्प्लेक्सिटी कॅल्क्युलेट करायची आहे. सम इज इक्वल टू 0, बरोबर आहे. किती वेळेला कॉल होणार आहे, जस्ट वन्स कॉल होणार आहे, आणि त्याला लागणारा टाइम काय असेल, t1. नेक्स्ट एंटर द नंबर ऑफ डेटा टू बी ऍडेड, जो नंबर ऍड करायचा आहे तो इथं घेतला. ठीक आहे. तो किती वेळा कॉल होणार आहे, वन्स कॉल होणार आहे, आणि त्यासाठी लागणारा टायमिंग काय आहे, t2. सेकंड तो स्कॅन करून घेतला, तो किती वेळा कॉल होणार आहे, एकदा, त्याच्यासाठी लागणारा टायमिंग काय आहे, t3. त्याच्यानंतर फॉर लूप. आता हा फॉर लूप ज्या वेळेला आपण कन्सिडर करतोय त्याच्यामध्ये जो नंबर ऑफ टाइम्स एक्झिक्यूट करणार आहे तो घेतलेला आहे, पण हा किती वेळा एक्झिक्यूट होणार आहे, डिपेंड्स ऑन दिस कंडिशन्स. इज लेस दॅन और इक्वल टू. लेस दॅन असेल तर यू कॅन टेक दिस नंबर, but when it is called as a less than or equal to, at that time you have to increment this number by 1. That's why it is called as a frequently. तो किती वेळा कॉल होणार आहे, n+1, बिकॉज लूप ज्या वेळेला कन्सिडर होतोय जोपर्यंत ती कंडिशन फॉल्स होत नाही तोपर्यंत त्याच्या आतला पार्ट एक्झिक्यूट होण्याचं थांबणार नाहीये. क्लिअर. मग दॅट्स वाय वी हॅव टू कॅल्क्युलेट n+1. जोपर्यंत हा n+1 टाइम्स एक्झिक्यूट होत नाही तोपर्यंत ह्याचं एक्झिक्युशन थांबणार नाहीये. ठीक आहे. मग ह्याचं टाइम कुठला लागणार आहे, n+1 t4, t1 t2 t3 अँड t4. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण काय केलं, एक व्हॅल्यू जी आहे ती ऍड करून घेतलेली आहे, इट इज कॉल्ड एज अ n. हा किती वेळा एक्झिक्यूट होणार आहे, जोपर्यंत ही कंडिशन फॉल्स होणार नाही. मग ही कंडिशन कधीपर्यंत फॉल होणार आहे, कधी फॉल्स होणार आहे, n+1 टाइम्स हे एक्झिक्यूट झाल्यानंतर. म्हणजेच आता पार्ट किती वेळा एक्झिक्यूट होणार आहे, n टाइम्स. लाईकवाईज सम जो पार्ट आहे तो पण n वेळा होणार आहे, आणि नंतरचा जो आहे तो किती वेळा होणार आहे, जस्ट वन्स. मग त्याच्यानंतर त्याचे जे टाइम्स पिरियड आहेत n इंटू t5, n इंटू t6 and t7. ठीक आहे. याप्रमाणे होईल. ह्याची जर ऍडिशन केली तर आपल्याला काय मिळेल, t ऑफ n इज इक्वल टू c इंटू n. याप्रमाणे आपल्याला ते मिळेल. लेट स्टार्ट असिम्प्टोटिक अनालिसिस. आता आतापर्यंत आपण जे बघितलं ते स्पेस कॉम्प्लेक्सिटी, टाइम कॉम्प्लेक्सिटी म्हणजे काय. आता असिम्प्टोटिक अनालिसिस म्हणजे काय, की आपण अनालाइज कसं करू शकतो, हाऊ दॅट अल्गोरिदम इज इफिशियंट और गुड वन. First point, asymptotic analysis refers to computing the running time of any operation in a mathematical units of a computation. मॅथमॅटिकल युनिट्स मध्ये आपले जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते इन्स्ट्रक्शन्स अनालिसिस करून रनिंग टाइम काय आहे, त्याचं किती टाइम लागतोय हे कॅल्क्युलेट करणं, इट इज नथिंग बट असिम्प्टोटिक अनालिसिस. नेक्स्ट पार्ट, युजिंग असिम्प्टोटिक अनालिसिस वी कॅन very well conclude the best case, average case and worst case scenario. म्हणजेच काय, आपला अल्गोरिदम प्रत्येक सिच्युएशन मध्ये
हा बेस्ट आहे, ऍव्हरेज आहे की वर्स्ट आहे हे कन्सिडर करण्यासाठी हे असिम्प्टोटिक अनालिसिस घेतलं जातं. आता आपण पहिल्या पार्ट मध्ये काय बघितलं, अल्गोरिदमची कॉम्प्लेक्सिटी डिपेंड्स कशावर आहे. ठीक आहे, आता आपण काय बघतोय, हा डिपेंड्स आपण कॅल्क्युलेट केलेला आहे, पण ते थ्रू आउट एक्झिक्युशन हे बेस्ट आहे की ऍव्हरेज आहे की वर्स्ट आहे, म्हणजे खराब आहे ते अल्गोरिदम क्रिएट केलेलं की चांगलं आहे की ऍव्हरेज आहे, हे डिसाइड करणं इट इज कॉल्ड एज अ asymptotic analysis. Clear? This means the first operation running time will increase linearly with the increase in n, and running time of the second operation will be increased exponentially when n increases. बरोबर आहे. फर्स्ट ऑपरेशन त्याला लागणारा जो टायमिंग आहे तो लिनियरली इन्क्रीज होत राहणार आहे एन नंबर ऑफ टाइम्स, जो सेकंड ऑपरेशन्सला एक्सपोनेन्शियली इन्क्रीज होणार आहे. क्लिअर? म्हणजेच पहिल्याच टायमिंगला पहिला इन्स्ट्रक्शन किंवा ऑपरेशन एक्झिक्यूट व्हायला जो वेळ लागणार आहे तो ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होणार आहे सेकंड ऑपरेशन एक्झिक्यूट व्हायला. मग हे असिम्प्टोटिक अनालिसिस मध्ये कन्सिडर केलं जात आहे. मग ह्याचे 3 केसेस आहेत, बेस्ट केस, ऍव्हरेज केस अँड वर्स्ट केस. व्हॉट आर दोज? बेस्ट केस म्हणजे काय, मिनिमम टाइम रिक्वायर्ड कुठल्या एक्झिक्युशनला लागतंय, ज्या वेळेला आपल्या प्रोग्रामसाठी कमीत कमी वेळ लागेल. सपोज अल्गोरिदम आपल्याला माहिती आहे, मग एखादा टास्क कम्प्लीट करायचा असेल, एखादा प्रोग्राम करायचा असेल, तर यू कॅन राईट दी नंबर ऑफ अल्गोरिदम्स. क्लिअर? मग नंबर ऑफ अल्गोरिदम्स मध्ये आपल्याला कम्पेअर करायचंय की बेस्ट वन कुठला आहे, तर त्यामध्ये कन्सिडर करू शकतो मिनिमम टाइम कुठल्या अल्गोरिदमला लागतोय एक्झिक्यूट होण्यासाठी, इट इज कॉल्ड एज अ बेस्ट अल्गोरिदम. त्याच्यानंतर ऍव्हरेज अल्गोरिदम, इट इज नथिंग बट आपल्याकडे अल्गोरिदम्स आहेत, पण त्यातल्या एखाद्या अल्गोरिदमला जर ऍव्हरेज टाइम लागत असेल, आपल्या एक्सपेक्टेशन्स पेक्षा कमी असेल, पण एकदम पण कमी नसेल, तर इट इज कॉल्ड एज अ ऍव्हरेज टाइम. मग ह्याच्यासाठी जो लागणारा टायमिंग असेल त्याला म्हटलं जाते ऍव्हरेज केस. त्याच्यानंतर वर्स्ट केस, मिनिमम मॅक्झिमम टाइम रिक्वायर्ड, म्हणजे त्या पूर्ण, आता सपोज आपल्याकडे 3 अल्गोरिदम्स आहे, तर त्या 3 अल्गोरिदम्स मध्ये एक अल्गोरिदम काय होतोय, एकदम कमी वेळेमध्ये एक्झिक्यूट होतोय, आणि दुसरा अल्गोरिदम आहे तो काय होतो, एकदम जास्त टायमिंग लागतोय, आणि तिसरा जो अल्गोरिदम आहे मिनिमम पण नाही आहे आणि मॅक्झिमम पण नाही आहे, पण त्याच्या मधल्या टायमिंगला तो एक्झिक्यूट होतोय. इट इज कॉल्ड एज अ ऍव्हरेज केस. दिस वाईज युअर अल्गोरिदम विल बी अनालाइज्ड फॉर बेस्ट केस, ऍव्हरेज केस अँड वर्स्ट केस. ह्या तिन्हीसाठी हे कन्सिडर केलं जातं. ठीक आहे. नेक्स्ट वन इज अ लास्ट पॉइंट ऑफ दिस युनिट अँड लास्ट पॉइंट ऑफ this video is big O notation. What is a big O notation? ह्या प्रोनाउन्स कसं केलं जाते, बिग ओ. बिग ओ नोटेशन इज युज्ड इन अ कम्प्युटर सायन्स टू डिस्क्राइब द परफॉर्मन्स ऑर कॉम्प्लेक्सिटी ऑफ एन अल्गोरिदम. एखाद्या अल्गोरिदमचं परफॉर्मन्स किंवा त्याची कॉम्प्लेक्सिटी हे डिसाइड करण्यासाठी बिग ओ हे युज केलं जातं. आपण जे पुढच्या चॅप्टर मध्ये जे शिकणार आहे सर्चिंग अँड सॉर्टिंग टेक्निक्स, तिथं आपल्याला हे युज करायचं आहे. प्रत्येक सर्चिंग अँड सॉर्टिंग टेक्निक्सचं कॉम्प्लेक्सिटी किती आहे आणि ते कसं डिसाइड केलं जातं आणि ते कसं कॅल्क्युलेट केलं जातं हे आपल्याला तिथं कळेल, आणि त्याचे नोटेशन्स अनालिसिस कसं केलं, किती येते हे आपल्याला लिहायचं असतं. त्याचं कम्पॅरिझन पण आपल्याला करावं लागेल युझिंग दॅट बिग ओ नोटेशन. बिग ओ specifically describes the worst case scenario and can be used to describe the execution time required or the space used by an algorithm. हा एक वर्स्ट केस सिनॅरो डिस्क्राईब करण्यासाठी यूज केला जातो. काही केसेस मध्ये हा टाइम अँड स्पेस जो यूज केला जातो ते डिसाइड करण्यासाठी पण यूज केला जातो. द नोटेशन ऑफ बिग ओ of n is a formal way to express the upper bound of an algorithm's running time. हा नोटेशन यूज केला जातो फॉर्मली अशा प्रकारे की अल्गोरिदमचा रनिंग टाइम जो अप्पर बाउंड असेल, जास्तीत जास्त वेळ जो लागतोय ते डिसाइड करण्यासाठी, आणि वर्स्ट केस मध्ये काय जास्तीत जास्त वेळ लागतोय म्हणून तो डिसाइड करण्यासाठी यूज केला जातो किंवा डिक्लेअर करण्यासाठी यूज केला जातो. इट मेजर्स द वर्स्ट केस टाइम complexity or the longest amount of a time an algorithm can possibly take to complete. Worst case मध्ये longest amount of a time of algorithm can be calculated, can be decided. Clear? Next, the note it provides asymptotic upper bound of a given functions.
आपल्याकडे दोन फंक्शन्स आहेत. लेट f of x and g of x be a two functions. Then f of x is said to be a big O of g of x. हे कसं कन्सिडर केलं जातंय? सपोज f of x आणि g of x असे दोन फंक्शन्स आहेत, तर f of x हा कन्सिडर केला जातो big O of g of x. When the condition will be true, that is this one. ही कंडिशन जर ट्रू होत असेल तरच आपण कन्सिडर करू शकतो की हा big O of g of x आहे कशाचा? f of x चा. अदरवाइज इट विल नॉट बी कन्सिडर्ड. मग ह्याचं मिनिंग काय आहे? f of x हा कुठल्याही कंडिशनला लेस दॅन ऑर इक्वल टू असेल c of g of x ला. c हा कॉन्स्टंट तुम्हाला माहितच आहे. ड्यू टू असिम्प्टोटिक कन्सिडरेशन म्हणजे कॉन्स्टंट मुळे जो आलेला आहे, आणि g of x चं काय आहे? त्या अल्गोरिदमची कॉम्प्लेक्सिटी असेल. आणि हे कधी आहे? ज्या वेळेला x ही व्हॅल्यू आहे आणि x हा ग्रेटर दॅन or equal to k असेल. k is nothing but a constant value which will be considered for all the algorithms. या प्रत्येक अल्गोरिदम साठी कन्सिडर केले जाते. म्हणजे k is fixed value असेल एखादी. सपोज काय दिलेलं आहे तुम्हाला? x square plus 3x plus 5 असा एक एक्सप्रेशन दिलेला आहे, आणि तो एक्सप्रेशन आपल्याला कन्सिडर करायचा आहे की बिग ओ नोटेशन मध्ये फिक्स होतोय का? तर त्यासाठी आपल्याला x ची व्हॅल्यू काय करायचं आहे? 0 पासून स्टार्ट करायचं आहे, आणि k फिक्स व्हॅल्यू कुठली कॅल्क्युलेट करायची आहे जी आपल्याला ही कंडिशन ट्रू करते. म्हणजे मी काय केलं? x square plus 3x plus 2 ही जी कंडिशन आहे ह्यामध्ये मी x टाकलं, x ची व्हॅल्यू टाकली, तर मला जी व्हॅल्यू मिळते ती ह्या k पेक्षा लहान मोठी जोपर्यंत मिळते तोपर्यंत मला काय करायचं आहे? ही कंडिशन असेल. आणि अशी कंडिशन येईल की x ची व्हॅल्यू ह्या टाकल्यानंतर ह्या पूर्ण एक्सप्रेशनची व्हॅल्यू ह्या k पेक्षा मोठी येईल, त्यावेळेला लहान येईल, त्यावेळेला काय होईल? हे कंडिशन फॉल्स होईल. इट इज कॉल्ड एज अ k. मग ती व्हॅल्यू म्हणजे काय असेल? हे असेल. क्लिअर? नेक्स्ट, दिस इज ऑल अबाउट युअर फर्स्ट युनिट. If you are having any queries about first unit, you can ask me on your Google Classroom. Okay, thank you so much.